सँडविचेस सगळ्यांनाच आवडतात. आज मी तुम्हाला असंच एक सोपं सँडविच दाखवणार आहे. हे तुम्ही नक्कीच सगळीकडे खाल्लेलं असेल. ते म्हणजे बॉम्बे चीज मसाला टोस्ट सँडविच. या सँडविचसाठी आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. तर आपण प्रथम तेल गरम करून घेऊया. 2 टेबलस्पून तेल, 1/2 चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यावर जिरं घालूया, 1/2 चमचा जिरं. कढीपत्त्याची 8-10 पानं, 1/2 चमचा हळद. 2 बटाटे आपण उकडून घेतले आणि कुचकरून घेतले, ते घालूया. चवीप्रमाणे मीठ. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या भाजीत मी मिरची नाही घातली, कारण आपण सँडविचला जी चटणी लावणार आहोत ती आपली तिखटच आहे. यात आपण 2 चमचे कोथिंबीर घालूया. या सँडविचची मजा अशी आहे की बटाट्याची भाजी छान झाली ना तर सँडविचही खूप छान लागतं. आपली भाजी झालेली आहे, ही आता आपण थंड करून ठेवूया. बटाट्याचं स्टफिंग आपलं थंड झालंय, आपण आता सँडविच करायला घेऊया. आता या ब्रेडच्या स्लाइसना आपण बटर लावून घेऊया. छान भरपूर बटर लावायचं. मग ही हिरवी चटणी तुमच्या आवडीप्रमाणे लावा. हिरव्या चटणीत मी कोथिंबीर, थोडा लसणाच्या पाकळ्या, जिरं, लिंबाचा रस आणि मीठ घातलंय आणि मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक वाटून घेतलंय. आपण तयार केलेली बटाट्याची भाजी आता लावून घेऊया. त्यावर कांद्याचे गोल स्लाइस ठेवूया. मग थोडा सँडविच मसाला घालूया. आता गोल टोमॅटोच्या स्लाइस ठेवूया. त्यावर सिमला मिरची, त्यावर एक उकडलेल्या बीटाचा स्लाइस ठेवूया आणि त्यावर चीज स्लाइस ठेवूया. सँडविच बंद करून हलक्या हाताने दाबून घेऊया. इथे मी हा गॅस टोस्टर घेतलेला आहे. तुम्ही इलेक्ट्रिक टोस्टर मध्ये पण करू शकता. या टोस्टर मध्ये आपण सँडविच ठेवूया आणि दोन्ही बाजूने बटर लावून घेऊया. आता ते गॅसवर मस्त सोनेरी रंगावर भाजून घेऊया. 1 बाजूने झालंय का ते बघूया. हो, किती छान झालंय. साधारण 1 ते 1.5 मिनिटात हे दोन्ही बाजूने छान भाजलं जातं. आता दुसऱ्या बाजूने पण झालंय. हे सँडविच काढून घेऊया. असंच आपण आणखी एक सँडविच करून घेऊया. सँडविच थोडं गरम असतानाच त्यावर बटर, हिरवी मिरची आणि सॉस लावून घेऊया. आता चीज ग्रेट करूया. आणि थोडे शेव घालूया. आपलं सँडविच तयार आहे.
कधी कधी रात्रीच्या वेळी जेवणाच्या ऐवजी तुम्ही हे सँडविच नक्की करून पहा. बिझी बी किचनचा फेसबुक पेज जरूर लाईक करा आणि इकडे सबस्क्राईब करा.